नमस्कार मित्रांनो, मी सुनील पाटोळे स्वागत करतो तुमचं आपल्या कोकणी माणूस यूट्यूब चॅनलवरती। तर मित्रांनो, आज आलो आपण लावणी कशी करतात ते बघायला आलेलो आहोत मित्रांनो। तर आपण आलो आहोत आपल्या विजयदादाच्या गावामध्ये आणि तिकडे आपण बघूया लावणी कशी करतात। भाई बेडू का बेडू ये माझ्यासोबत आहे आज आपला विजयदादा आणि माझ्या मागे आहे निखिल। निखिल झाला असता आता इथून जाऊ शकतो तुम्ही बघत असाल इकडे, तुम्ही बघत असाल आपल्या इथे खाली भाताची जी मूठ आहे ती काढून ठेवलेली आहेत, रोपं इथे काढून ठेवलेले आहेत मित्रांनो। तुम्ही बघत असाल मित्रांनो, आपण आलेलो आहोत मळीमध्ये आणि इकडे तुम्ही बघत असाल हे भाताची जी आहे काढणी चालू आहे। तुम्ही बघत असाल आपले दादा इथे भात काढत आहेत। हे किती दिवसाने काढताय? 1 महिन्यानंतर काढतो आम्ही। 1 महिन्याने काढणार। आता हे धुणार आणि इकडे साईडला बांधून ठेवणार। साईडला बांधून ठेवणार, कारण उद्या लावणी चालू आहे, त्यामुळे ते नांगर वगैरे फिरवावं लागतं आम्हाला। हा, ही अजून नांगरलेली नाही ना जमीन? हा, नांगरली नाही अजून, उद्या नांगरली। हा, तर तुम्ही बघत असाल मित्रांनो, आपल्या जमिनीमध्ये उकळण झालेली आहे मळीमध्ये आणि ही भाताची जी रोपं आहेत ती आता काढायचं काम चालू आहे। तुम्ही बघू शकता एवढाच भाग उरलेला आहे आणि हे उद्या करणार आहेत तिकडे लावणी। तुम्ही बघू शकता आपल्याकडे वरती विजयदादा, निखिल आणि गावातली मंडळी तुम्ही बघू शकता मागे उभी आहेत। हा, तुम्ही बघत असाल आपल्या आजी आहेत त्या भात काढत आहेत। 45 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे त्यांना आजीला। आपले मित्र सांगत आहेत की आजींना 45 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे भात लावायचा। तर आजी कसं काय काढतात हे तर दाखवा आम्हाला। हा, आजी काय ते पकडून खेचत जात आहे का तुम्ही? मग आम्हाला जमेल खेचायला? तुम्ही बघत असाल आजींनी ते रोपं खेचून काढलेले आहेत आणि थोडीशी रोपं घेऊन त्याचं हे अशी पेंडी बांधत आहेत। गट्टी, काय काय ठिकाणी पेंडी बोलतात, काय काय ठिकाणी गट्टी बोलतात। आपल्या गावाला मित्रांनो याला पेंडी बोलतात आणि इकडे गट्टी बोलतात। तुम्ही बघा काका, किती वर्षापासून करताय तुम्ही शेती? काय झालं, आमची वय जात आली आता, 50-60 वर्ष झाली आम्ही करतोय। मग तुम्ही हे कशाने करता? बैलांनी करता, नांगरता की ट्रॅक्टर? उकळ्यानी ट्रॅक्टरनी करतो, हा, नंतर चिकन नांगरानी करतो, हा। तसं लावायचं। मग तुमचे किती बैल आहेत? आमचे बैल होते, आता बैल कुठे, आता ट्रॅक्टर आले ना, हा, आता बैल गेले, ट्रॅक्टर आले, असे गावात आहेत बैल। तर तुम्ही बघत असाल मित्रांनो, ही भाताची पेंडी बांधून ठेवलेली आहे। काका आपले 40-50 वर्ष हे भात लावायचं काम करतात, शेती करतात। काका, हे आता काढून ठेवलं तर किती दिवस राहू शकते? दोन दिवस राहू शकतो। पाण्यातच ठेवायचं ना? पण बाहेर ठेवलं तर राहतोय तो, पण पिकतोय, 3ऱ्या दिवसाला पिकून जातो, हा, लाल होतं। हा, 1-2 दिवस राहतो फक्त। हा, सांग थांबायला। मित्रांनो, तुम्ही बघत असाल ही मळीमध्ये पूर्ण चिखल झालेला आहे, पाणी त्याच्यामध्ये साचलेलं आहे आणि सर्व चिखल झालेलं आहे इकडे। आणि हे जे भाताचं रोप आहे ते काढायला त्यांना चिखल झाल्यावरती थोडं इझी पडतं।
मित्रांनो तुम्ही बघत असाल आपण आहोत आता मळीमध्ये मित्रांनो. खाली बघत असाल गुडघ्याभर पावसा चिखल झालेला आहे मळीमध्ये. आपल्या मागे काम चालू आहे बघा तुम्ही. भात काढायचं काम चालू आहे आपल्या मागे. आणि हे जे भात काढून आहे ते असं इथे बांधावरती ठेवण्यात येतं. तुम्ही बघत असाल इथून जाऊ साईडने. तुम्ही बघत असाल मित्रांनो इथे भाताची लावणी केलेली आहे. एका लाईनमध्ये व्यवस्थितरित्या लावलेलं आहे. तुम्ही बघत असाल आपला निखिल भाई पडलेला आहे. कुठे ठेव ना तिथं. इथंच ठेव जाताना घेऊ मी. ठेव इथंच. तर तुम्ही बघत असाल मित्रांनो आपण इथे भात पेरून झालेला आहे. आता त्याच्यावरती हे काय करताय दादा? तुम्ही बघत असाल आपले दादा इथे खत मारत आहेत. एकदम व्यवस्थितरित्या पद्धतशीरपणे तुम्ही हे खत मारावं लागतं. त्याचं प्रमाण पण एकदम लिमिटेड ठेवावं लागतं मित्रांनो. कुठे जास्त नाही कुठे कमी नाही. बघत असाल पावसाचे रिमझिम सुरू झालेली आहे आणि याच पावसात मजा आहे मित्रांनो ही लावणी करण्याची. तुम्ही बघत असाल मी बघा भाताची रोपं तिकडनं या मळीमध्ये टाकत आहेत. आणि तुम्ही इकडे बघत असाल आजी हे आपला काकी बघत असाल तुम्ही इथे भाताची लावणी करतायत. गाणं वगैरे असेल तर बोलून दाखवा एखादा त्यांना. बोला बोला. हा गाणी बोलतात ती पण बोलून दाखवा एका दुसरा असेल तर. गाण्यावाला नाही तू डीजे वाला माणूस आहे. तर आता आपले जे शेतकरी बांधव आहेत आपले काकी बिकी आहेत ते आपल्याला एक गाणं बोलून दाखवणार आहेत लावणी करताना. तर गाणं कोण गात आहे त्याला गाव पटाकन. तर तुम्ही बघत असाल हे कशा पद्धतीने भात पकडतात हातामध्ये बघा. तुम्ही बघत असाल मित्रांनो हे पाऊस चालू आहे आणि पावसात भिजू नये म्हणून हे प्लॅस्टिक घेतले त्याला काय म्हणता तुम्ही? कापड बोलता किंवा खोल. ही आमच्या इकडे याला आपण त्याला मित्रांनो खोल बोलतो आणि त्याला इरला पण बोलतात आमच्या इकडे. तर गाणं कोण बोलतोय? हा फेकायची पण पद्धत असते. शेंडीला धरून फेकायला लागतो. खालून तसा उलटा पडला तर तो चिखलात जाणार. तुम्ही बघत असाल आपला भाऊ जे फेकायची जी पद्धत आहे मित्रांनो ती पण तुम्ही बघू शकता. बघा कसं पकडलं त्याने आणि आता तो टाकेल बघा. असं टाकले की डायरेक्ट एकदम तसा तो मुदा आहे तो जमिनीवरच आपटला जातो. बघा इकडे बघू शकता तुम्ही. काय बोलू बा. दाखव जरा कसं पद्धत आहे ती दाखव जरा. हे असं सोडलंस का? सुटला तो. हे सुटला का? तो बांधतो आता. ये तुम्ही बघत असाल ही मागे लावणी झालेली आहे आणि या मळीचं काम चालू आहे मित्रांनो.
तुम्ही इकडे बघू शकता मागे धुक्याची पूर्ण चादर पसरलेली आहे. आता आले का मला आले कधी आता लेट आले पोरं त्यांना कोणी सोडत नव्हते. त्यांना सांगितलं बाबा थोडा एकदाची काम आहे आमचं बरोबर. इकडे बघत असाल तुम्ही या धुक्याच्या मागे माथेरानचा डोंगर आहे ते तुम्ही तिकडे बघत असाल मित्रांनो. त्यांची कामं आटपून ते आपल्या घरी निघालेले आहेत आणि यांचं अजून काम बाकी आहे या मळीमध्ये. त्यामुळे जसं यांचं काम होईल तसे हे घरी जातील. तर तुम्ही बघत असाल हे दादा आपले काहीतरी गाणं बोलत आहेत. कोण तुम्ही काय गाणं बिणं काय ना आपल्याला येत नाही गाणं ना. आपण आपलं काम करतो लावायचा. काय गाणं आपल्याला कसं बोलता येईल. मुकर कोण आले बोलीत नको राहू का आलंय. कसं माहिती का ह्या जमिनीला पाणी फक्त पाऊस पडताना नंतर नसतं ना. पाण्याच्या पावसात लावायला लागतं ना. पुकार मान काय ना माझा मित्र मग काय करेल मग काय करतील. पुकार मान काय कोण आलं आता मारतील. जवळ नाही गेला त्यांच्या सांगा ना 2 शब्द सांगा. बंदी नाही पाहिजे घागरी नाही भाऊ या गाणं गाऊन जा. कोकणात तर आहेतच आपण. कोकणातली लावणी आहेच आपली. बघत असाल तिकडे आपले शेतकरी बांधव त्यांची कामं आटपून घरी निघालेले आहेत. एका लाईनमध्ये तुम्हाला दिसत असेल सर्व. तर मित्रांनो आज आलो होतो आपण पनवेलमधील धोदानी या गावामध्ये आलो होतो मित्रांनो. इकडे तुम्ही बघत असाल मागे माथेरानचे डोंगर पूर्ण धुके पसरलेले आहे आपल्या गावामध्ये. हे आपल्या गावातले सगळे बांधव आहे शेतकरी बांधव. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल मित्रांनो तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि ज्यांच्यासोबत तुम्ही अशी लावणी केली असेल शेतामध्ये गेला असाल तर त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की तुम्हीही अशी लावणी केलेली आहे. तर मित्रांनो आपण भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. बाय बाय.